नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धामित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, लर्न इंग्लिश थ्रू स्टोरी या सिरीजच्या माध्यमातून तुमची व्होकॅब्युलरी तसेच तुमचे पार्ट ऑफ स्पीच इम्प्रूव्ह व्हायला मदत होणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या आपल्या पार्ट 52 ला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, स्टोरीचं नाव आहे द स्टोरी ऑफ गौतम बुद्धा अँड द बाउल ऑफ वॉटर. ओके, स्टोरीमध्ये काय घडतं हे आता पाहूया. बघा, वन डे Gautam Budha was sitting with his disciples when a young man approached him, distressed and angry. बघा, वन डे, एके दिवशी गौतम बुद्धा वॉज सिटिंग विथ हिज डिसिपल्स. आता मित्रांनो, या वाक्यामध्ये पास्ट कंटिन्युअस टेन्स वापरला. गौतम बुद्धा झाले सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर वॉज वापरले, फर्ब आहे सीट, त्याला जोडला आयएनजी, म्हणजे सब्जेक्ट प्लस वॉजवेअर प्लस फर्ब प्लस आयएनजी. ओके, अशी घटना कुठे होते? जेव्हा पास्ट कंटिन्युअस असेल, म्हणजे अशी घटना भूतकाळामध्ये चालू होती हे सांगण्यासाठी. मग येते बघा, वन डे, एके दिवशी गौतम बुद्धा वॉज सिटिंग विथ हिज डिसिपल्स. डिसिपल म्हणजे कोणतं? शिष्य. तर गौतम बुद्ध एके दिवशी त्यांच्या शिष्यासोबत बसले होते. फेन अ यंग मॅन अप्रोच्ड हिम. फेन जेव्हा, अ यंग मॅन, अ म्हणजेच काय तर सिंग्युलर काउंटेबल नाउन सांगण्यासाठी अचा वापर केला जातो. जेव्हा एक तरुण माणूस अप्रोच हिम, अप्रोच म्हणजे जवळ येणे. ओके, येथे सिंपल पास्ट रचना आहे. यंग मॅन सब्जेक्ट झाला, अप्रोचचा V2 झाला, अप्रोच ईडी लागलाय, सब्जेक्ट प्लस V2 प्लस ऑब्जेक्ट. अशी घटना जी भूतकाळात घडून गेली हे सांगण्यासाठी सिंपल पास्ट टेन्स वापरतात. मग येथे बघा, when a young man approached him distressed and angry. एक तरुण माणूस त्यांच्या जवळ आला आणि तो कसा होता? बघा, डिस्ट्रेस म्हणजे काय तर तणावामध्ये होता, त्रासामध्ये होता, व्यथित होता, अँड अँग्री आणि रागामध्ये सुद्धा होता. He had recently quarreled with a family member and his heart was filled with bitterness. बघा, he had recently quarreled with a family member. बघा, he had recently quarreled. मित्रांनो, सब्जेक्ट प्लस हॅड प्लस V3 म्हणजे पास्ट परफेक्टची रचना वापरली. ओके, सब्जेक्ट झाला ही, नंतर हॅड आला आणि क्वारलचा V3 झालाय क्वारल्ड. ओके, मग अशी घटना जी भूतकाळामध्ये घडून गेलेली होती, एका विशिष्ट वेळेला घडून गेलेली होती. पण बघा, ही हॅड रिसेंटली क्वारल्ड विथ अ फॅमिली मेंबर. अ म्हणजे एका, तर एका फॅमिली मेंबर सोबत, एका कौटुंबीय सदस्यासोबत त्याचं क्वारल, भांडण झालेलं होतं. अँड आणि हिज हर्ट वॉज फिल्ड विथ बिटरनेस, आणि त्याचं जे मन, हर्ट म्हणजे मन किंवा हृदय, फिल्ड विथ भरलेलं होतं, बिटरनेस कडूपणा, कटवटपणा, कटुता याने त्याचं मन भरलेलं होतं. The young man wanted Buddha's advice on how to calm his mind and let go of his resentment. बघा, the young man वॉन्टेड बुद्धाच ॲडवाइस. मग त्या तरुण माणसाला बुद्धाचं ॲडवाइस, त्यांचा सल्ला पाहिजे होता. कशासाठी? हाऊ टू काम इज माइंड. हाऊ म्हणजे कसा, काम म्हणजे शांत. त्याचं मन शांत कसं करावं, अँड लेट गो ऑफ हिज रिसेंटमेंट. रिसेंटमेंट म्हणजेच काय तर तणाव वगैरे, की नाही, त्रास वगैरे कसा सोडून द्यावा हे त्याला शिकायचं होतं. म्हणून तो गौतम बुद्धाकडे ॲडवाइस मागण्यासाठी गेला. पुढे बघा, बुद्धा स्माइल्ड अँड हँडेड हिम अ बाउल ऑफ क्लिअर वॉटर. मग हे ऐकल्यानंतर बुद्धा स्माइल्ड, बुद्ध हसले, अँड हँडेड हिम अ बाउल ऑफ क्लिअर वॉटर. हँड म्हणजे देऊ करणे, इथे चित्रामध्ये बघू शकता दिलं. हँडेड हिम अ बाउल ऑफ क्लिअर वॉटर. अ म्हणजे एक, बाउल म्हणजे वाटी, क्लिअर वॉटर स्वच्छ अशा पाण्याची एक वाटी गौतम बुद्धाने त्याच्या हातामध्ये दिली. टेक दिस बाउल अँड शेक इट, ही सेड. आणि गौतम बुद्ध म्हणाले, टेक दिस बाउल, हे बाउल घे, अँड शेक इट, या बाउलला तू हलव. ओके, confused, the young man did as he was told, and the water in the bowl became cloudy with mud that settled at the bottom. बघा, कन्फ्यूज, गोंधळलेल्या माणसाने. द यंग मॅन डीड, त्या तरुण माणसाने डीड म्हणजे केलं. ओके, डूचं V2 झालं, डीड केलं. ॲज जसं, ही वॉज टोल्ड, टेलचं V3 काय झालं, टोल्ड. जसं त्या तरुण माणसाला सांगण्यात आलं तसं त्या तरुण माणसाने ते बाउल घेतलं आणि त्याला हलवलं. ओके, अँड द वॉटर इन द बाउल बिकेम क्लाउडी. आणि मग बघा, वॉटर इन द बाउल, आणि मग त्या वाटीतलं जे पाणी होतं ना ते कसं झालं बघा, क्लाउडी, गढूळ झालं. बिकम म्हणजे होणे, बिकमचं V2 झालं, बिकेम म्हणजे झालं. ओके, मग तसं केल्यानंतर त्या वाटीतलं पाणी गढूळ झालं. अँड द वॉटर इन द बाउल बिकेम क्लाउडी विथ मड दॅट सेटल ॲट द बॉटम. कशामुळे झालं बघा, विथ मड, मड म्हणजे चिखल. ओके, सेटल ॲट द बॉटम, बॉटम म्हणजे तळाशी. त्या वाटीच्या तळाशी जो मड होता, चिखल साचलेला होता, ती वाटी हलवल्यामुळे तो सर्व चिखल काय झाला, वर आला आणि पाणी क्लाउडी झालं म्हणजे गढूळ झालं. बुद्धा देन आस्क्ड,
नाव लुक ॲट द वॉटर, इज इट क्लिअर? द मॅन लुक्ड ॲट द बॉडी वॉटर अँड रिप्लायड नो इट्स क्लाउडी. बघा, बुद्धा देन आस्क, मग हे सगळं झाल्यानंतर बुद्धांनी त्यांना विचारलं. नाव लुक ॲट द वॉटर, लुक ॲट एखाद्या गोष्टीकडे पाहणं, याच्यासाठी ॲट हे प्रिपोजिशन वापरतात. म्हणजे इथे बघा, नाव आता, लुक ॲट द वॉटर, गौतम बुद्ध त्याला म्हणाले आता पाण्याकडे बघ. इज इट क्लिअर, हे स्वच्छ आहे का? नॉर्मल वाक्य होतं बघा, इट इज क्लिअर, ते स्वच्छ आहे. प्रश्न विचारताना त्याला उलट केलं, इज इट क्लिअर, हे स्वच्छ आहे का? द मॅन लुक्ड ॲट द मडी वॉटर, मग त्या माणसाने त्या मडी वॉटर, त्या चिखलमय अशा पाण्याकडे पाहिलं, गढूळ झालेल्या पाण्याकडे पाहिलं. मडी म्हणजे चिखल. अँड रिप्लायड, आणि उत्तर दिलं, प्रत्युत्तर दिलं, नो इट्स क्लाउडी, आता हे कसं आहे, गढूळ झालेलं आहे. ओके. बुद्धा स्माइल्ड अगेन अँड सेड, नाव सेट द बाउल डाऊन अँड वेट फॉर अ मोमेंट. बघा, बुद्धा स्माइल्ड अगेन, मग त्याने उत्तर दिल्यानंतर गौतम बुद्ध परत हसले अँड सेड, आणि म्हणाले, नाव सेट द बाउल डाऊन. सेट डाऊन म्हणजेच काय तर खाली ठेव. आता या पाणी जो आहे तुला वाटी दिलेली त्याला तू काय कर, खाली ठेव. अँड वेट फॉर अ मोमेंट, मोमेंट म्हणजे क्षण, तर थोड्या वेळासाठी किंवा क्षणभरासाठी तू वाट पहा, वेट कर. द यंग मॅन प्लेस द बाउल डाऊन अँड वॉच ॲज द मड स्लोली सेटल ॲट द बॉटम. बघा, द यंग मॅन प्लेस द बाउल डाऊन, मग त्या माणसाने काय केलं, तरुण माणसाने काय केलं, प्लेस म्हणजे ठेवलं, बाउल डाऊन, ते जे बाउल होतं त्याच्या हातामध्ये वाटी होती ती खाली ठेवलं. अँड वॉच, आणि पाहिलं, ॲज द मड स्लोली सेटल ॲट द बॉटम, जसं तो मड होता, चिखल होता, स्लोली हळुवारपणे सेटल स्थिर होऊ लागला, खाली जाऊ लागला ॲट द बॉटम. जसं ती वाटी जमिनीवरती ठेवली तसं तो चिखल त्या गाळाशी किंवा त्या बुडाशी, वाटीच्या बुडाशी जाऊ लागला. आफ्टर अ शॉर्ट व्हाईल द वॉटर बिकेम क्लिअर अगेन. आफ्टर अ शॉर्ट व्हाईल म्हणजे काही वेळानंतर, शॉर्ट व्हाईल म्हणजे काही वेळानंतर. द वॉटर बिकेम क्लिअर अगेन, इथे सुद्धा सिंपल पास्ट, द वॉटर झाला सब्जेक्ट, बिकम्स वेटो झालं बिकेम. ओके. मग थोड्या वेळानंतर पाणी कसं झालं तर क्लिअर झालं, स्वच्छ झालं. बुद्धा देन स्पोक, स्पीक म्हणजे बोलणे, स्पीक्स वेटो झालं स्पोक, बोलले. मग गौतम बुद्ध बोलले, द वॉटर इज लाईक युअर माइंड व्हेन अँगर स्टर्स इन इट. बघा, द वॉटर इज लाईक युअर माइंड. लाईकचे दोन अर्थ होतात, एक लाईकचा अर्थ होतो आवडणे, दुसरा अर्थ होतो सारखं. मग इथे बघा सारखं आहे, द वॉटर इज लाईक युअर माइंड, हे पाणी तुझ्या माइंड सारखं, मनासारखं आहे. वेन अँगर स्टर्स इन इट, स्टर म्हणजे हलवणे, ढवळणे. ज्यावेळेला अँगर, ज्यावेळेला राग त्यामध्ये असतो त्यावेळेला ते पूर्णपणे मन अस्थिर करतं. वेन यू शेक इट विथ फ्रस्ट्रेशन अँड रिसेंटमेंट एव्हरीथिंग बिकम्स क्लाउडी अँड यू कॅन नॉट सी क्लिअरली. बघा, वेन यू शेक इट, शेक म्हणजे हलवणे. जेव्हा तुम्ही त्या तुमच्या मनाला शेक करता, हलवता, कशाने हलवता, फ्रस्ट्रेशन, तणावाने, चिंतेने, रिसेंटमेंट, संतापाने हलवता, त्यावेळेला एव्हरीथिंग, सर्व काही, ओके, एव्हरीथिंग बिकम्स क्लाउडी, सर्व काही कसं होतं, क्लाउडी. मित्रांनो, इथं महत्वाचं बघा, एव्हरीथिंग हा सब्जेक्ट झाला, बिकमला यस हा सफिक्स लागलाय, म्हणजे एव्हरीथिंग, समथिंग, नथिंग हे सर्व काही असतील इंडेफिनाइट प्रोनाउन, त्यावेळेला तुम्हाला त्याला सिंग्युलर म्हणून वापरावं लागतं. आणि त्यावेळेला इथं सिंग्युलर वापरल्यामुळे सिंपल प्रेझेंटचा रूल म्हणतो, ही शीट किंवा सिंग्युलर असेल तर क्रियापदला यस लावा, म्हणून बिकमला यस लागलेलं. ओके. म्हणून इथे बघा, जेव्हा तुमचं मन फ्रस्ट्रेशन, तणावाने असतं, रिसेंटमेंट, संतापाने असतं, त्यावेळेला सर्व काही कसं असतं, क्लाउडी असतं, म्हणजेच काय, गढूळ झालेलं असतं. अँड यू कॅन नॉट सी क्लिअरली, आणि तेव्हा तुम्ही स्पष्टपणे पाहू शकत नाही. ओके. द यंग मॅन लिसन इंटेंटली ॲज बुद्धा कंटिन्यूड. बघा, द यंग मॅन लिसन इंटेंटली, लिसन म्हणजे ऐकणे, लिसनचं विटू झालंय, इथे सुद्धा सिंपल पास्ट. इंटेंटली म्हणजेच कसं, तर लक्षपूर्वक. इंटेंटली म्हणजे कसं, लक्षपूर्वक. मग त्या तरुण माणसाने गौतम बुद्धांनी जसं सांगितलं तसं त्याने लक्षपूर्वक ऐकलं. बट इफ यू लीव्ह इट अनडिस्टर्ब द वॉटर विल सेटल ऑन इट्स ओन. मग गौतम बुद्ध काय म्हणतात बघा, बट इफ यू लीव्ह इट अनडिस्टर्ब, जर तू या पाण्याला डिस्टर्ब न करता, त्याला हात न लावता जसं ठेवलं, द वॉटर विल सेटल ऑन इट्स ओन. इट्स म्हणजे स्वतःचं, ओन म्हणजे त्याचं. जर तर त्या पाण्याला तू हात न लावता तसंच ठेवलं तर ते स्वतःच ते काय होतं, स्थिर होतं. सिमिलरली, त्याचप्रमाणे किंवा त्याच सारखं, when you allow your mind to be still, your emotion will settle and clarity will return. बघा, त्याचप्रमाणे when you allow your mind to be still, जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला अलाव करता म्हणजे अनुमती देता, परवानगी देता, कशाची, स्टिल होण्याची, स्थिर होण्याची, युअर इमोशन्स विल सेटल, त्यावेळेला तुमच्या इमोशन, तुमच्या भावना सेटल होतात, स्थिर होतात. आणि क्लॅरिटी विल रिटर्न, क्लॅरिटी म्हणजे स्पष्टपणा, आणि तुमच्या मनामध्ये असणारा जो स्पष्टपणा आहे तो परत येतो. पुढे बघा,
द यंग मॅन वॉज मूड बाय द सिम्पल एट प्रोफाऊंड लेसन. बघा, द यंग मॅन वॉज मूड बाय म्हणजे प्रभावित झाला. कशामुळे? दिस सिम्पल हे सोपं, येट जरी प्रोफाऊंड लेसन, प्रोफाऊंड म्हणजे सखोल, एक खूप खोलवर विचार केलेल्या विचारांच्या या धड्यांनी त्या माणसाचं मन, तरुण माणसाचं मन प्रभावित झालं. He realized that in moments of anger or frustration, rather than reacting impulsively, he could step back, breathe, and let the emotion settle. बघा, he realized that, realize म्हणजे जाणवणे, realize चं विटू झालं, realize म्हणजे जाणवलं, that म्हणजे की त्या तरुण माणसाला जाणवलं की इन मोमेंट्स ऑफ अँगर, रागाच्या क्षणामध्ये, फ्रस्ट्रेशनच्या, तणावाच्या क्षणामध्ये, रादर दॅन रिॲक्टिंग इम्पल्सिव्हली म्हणजे आवेशाने, आक्रमकपणे रिॲक्ट करण्याच्या ऐवजी, रादर दॅन म्हणजे च्याऐवजी, आक्रमकपणे रिॲक्ट करण्याच्या ऐवजी, ही कुड स्टेप बॅक, तो स्टेप बॅक घेऊ शकतो, माघार घेऊ शकतो. ब्रीथ, श्वास घ्यायचा त्यांनी, अँड लेट द इमोशन सेटल, आणि त्याच्या भावनाला सेटल होऊ द्यायचा. ओके. Only then he would be able to see his situation with a clear mind and find inner peace. बघा, only then, आणि मग त्यानंतर he would be able to म्हणजे सक्षम होणे, see his situation with a clear mind, म्हणून त्याच वेळेला तो माणूस त्याचं मन, त्याची परिस्थिती, सिच्युएशन क्लिअर माइंड, स्पष्ट मनाने किंवा स्वच्छ मनाने पाहू शकतो. अँड फाइंड इनर पीस, आणि त्याला इनर पीस म्हणजे आत्मशांती त्याला लाभू शकते. ओके. पुढे बघा, दिस स्टोरी कॅरीज अ टाइमलेस मेसेज अबाउट माइंडफुलनेस अँड सेल्फ कंट्रोल. ही जी स्टोरी आहे ना, आपल्याला माइंडफुलनेस म्हणजे सजगता किंवा सेल्फ कंट्रोल, स्वतःवरती नियंत्रण कसं ठेवायचे शिकवते. बुद्धा टॉट दॅट जस्ट ॲज अ मडी वॉटर क्लिअर्स व्हेन लेफ्ट अनडिस्टर्ब, आवर माइंड्स बिकम पीसफुल व्हेन वी गिव्ह आवर सेल्फ टाइम टू काम डाऊन, ऑब्झर्व आवर इमोशन्स अँड लेट देम नॅचरली सेटल. बघा, बुद्धा टॉट दॅट, टीच म्हणजे शिकवणे, टीचचं विटू झालं टॉट, शिकवलं, दॅट म्हणजे की बुद्धांनी शिकवलं की जस्ट ॲज म्हणजे सारखं, मडी वॉटर क्लिअर म्हणजे गढूळ पाणी, मडी म्हणजे चिखलमय झालेलं, गढूळ झालेलं पाणी क्लिअर होतं केव्हा? व्हेन लेफ्ट अनडिस्टर्ब, जेव्हा ते अनडिस्टर्ब, त्याला हात न लावता ठेवून दिलं जातं. आवर माइंड्स बिकम पीसफुल, आपलं मन सुद्धा पीसफुल होतं, शांतताप्रिय होतं. व्हेन वी गिव्ह आवर सेल्फ टाइम टू काम डाऊन, जेव्हा आपण आवर सेल्फ, आपल्या स्वतःला काम डाऊन, शांत होण्यासाठी वेळ देतो. ऑब्झर्व आवर इमोशन भावना, ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करणे, जेव्हा आपण आपल्या भावनांचं निरीक्षण करतो. त्यानंतर अँड लेट देम नॅचरली सेटल, आणि त्याला नॅचरली, निसर्गतःच त्याला सेटल होण्यासाठी, आपल्या मनाला स्थिर होण्यासाठी जाऊ देतो. By practicing patience and self-awareness, we can handle life's challenges with clarity and comparison. बघा, by practicing patience, प्रॅक्टिसिंग सराव करणे, पेशन्स संयमपणाचा, सेल्फ अवेअरनेस स्वजागृततेचा जर आपण सराव केला तर वी कॅन हँडल लाईफ चॅलेंजेस, आपण लाईफ चॅलेंजेस म्हणजे जीवनामध्ये येणारे आव्हानं आपण हँडल करू शकतो, त्याला हाताळू शकतो. कशाने? क्लॅरिटी आणि कंपॅशन, स्पष्टता आणि करुणामय पद्धतीने. ओके. आता मित्रांनो, महत्त्वाचे शब्द बघा. डिसिपल्स म्हणजे शिष्य, अनेक झाले. अप्रोचचं विटू झाला अप्रोच, याचा अर्थ होतो जवळ जाणे किंवा येणे. डिस्ट्रेस म्हणजे त्रास किंवा व्यथित असलेला. अँग्री म्हणजे रागावलेला, संतापलेला. बिटरनेस म्हणजे कटुता, कडवटपणा. काम म्हणजे शांत किंवा स्थिर. क्वारल म्हणजे भांडण करणे, क्वारलचं विटू झालं क्वारल. ओके. लेट गो म्हणजे जाऊ देणे. रिसेंटमेंट म्हणजे नाराजी किंवा संताप. बाउल म्हणजे वाटी. क्लाउडी म्हणजे गढूळ, ढगाळ किंवा छाया पसरवणारं काही किंवा लोकांचा जमाव. मड म्हणजे चिखल. स्टर्स म्हणजे एखादी गोष्ट ढवळणे, हलवणे किंवा हालचाल करणे. ओके. फ्रस्ट्रेशन म्हणजे निराशा. इंटेंटली म्हणजे लक्षपूर्वक. सिमिलरली म्हणजे त्याचप्रमाणे किंवा तसेच. इमोशन्स म्हणजे भावना. क्लॅरिटी म्हणजे स्पष्टता. ओके. प्रोफाउंड म्हणजे खोल, विचार, विद्वत्ता, लेखन इत्यादी विषय किंवा एखादा गंभीर विचार किंवा अभ्यास सखोल असलेला त्याला प्रोफाउंड म्हणू शकता. इनर पीस म्हणजे काय तर आंतरिक शांती. तर मित्रांनो, महत्त्वाचे इन्फॉर्मेशन, आपला ऑनलाईन इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे 60 डेजचा. या 60 डेजच्या म्हणजे 2 महिन्याच्या कोर्समध्ये इंग्लिश कम्युनिकेशन स्किल तुम्हाला शिकवण्यात येईल. व्होकॅब्युलरी बिल्डिंग होणार आहे, दररोज तुमची व्होकॅब्युलरी होणार आहे. बेसिक अँड ॲडव्हान्स इंग्लिश ग्रामर त्या सेशनमध्ये होणार आहे. बॉडी लँग्वेज असणार आहे. त्यानंतर प्रेझेंटेशन स्किल्स,
प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे, तर प्रत्येक सेशनला तुम्हाला प्रॅक्टिस एक्सरसाइज क्लासमध्ये सुद्धा होणार आहे सुद्धा, तसेच घरी सुद्धा तुम्हाला होमवर्क मिळणार आहे. ग्रुप डिस्कशनची डेली प्रॅक्टिस होणार आहे. मित्रांनो, कोर्सची फीस आहे 2499, परंतु ऑफर प्राइस आहे 1200. ओके, 2 महिन्याच्या कोर्ससाठी. तर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर 8208253845 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.